निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प. निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प. MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. पाणी हे जीवन मानलं जातं. पाण्याशिवाय राहणं मुश्किल आहे. संपूर्ण सावंतवाडी शहराला हा पाणी पुरवठा कुठून होतो? शहरवासियांची ताण कोण भागवतो? या संदर्भातला कोकण 7 लाईव्हचा हा स्पेशल रिपोर्ट. सावंतवाडीकरांची तहान भागवण्याचं काम जे धरण करतं त्यातलं एक धरण म्हणजे पारणेकोंड धरण. या धरणाच्या इथनं सावंतवाडीतल्या हजारो नागरिकांची तहान भागवण्याचं काम या ठिकाणावरनं केलं जातं. नेमका हा परिसर कसा आहे, सावंतवाडीकरांची तहान कोण भागवतं आहे आणि सावंतवाडीकरांना पाणी कोण पाजतं आहे, याच्याच संदर्भातला आढावा कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. सावंतवाडी शहराला पारणेकोंड धरण, केसरीद्वारे चिवार टेकडी आणि नरेंद्र डोंगर या 3 ठिकाणाहून पाणी पुरवठा केला जातो. संस्थान काळापासून गुरुत्वाकर्षणावर आधारित ही सुविधा निश्चितच कुतूहल निर्माण करणारी. यातील पाणी पुरवठा आणि जलशुद्धीकरण केंद्र हे पारणेकोंड धरण कुणकेरी या ठिकाणी असून या ठिकाणाहून शहरवासियांना नळपाणी योजनेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. विशेष म्हणजे गुरुत्वाकर्षणावर आधारित ही योजना आहे. महाराष्ट्रातील ही अशी एकमेव योजना आहे. सावंतवाडी पाणीपुरवठा योजना ही गुरुत्वाकर्षण आधारित पाणीपुरवठा आहे. या पाणीपुरवठा योजनेमध्ये आम्ही कोलगाव, कुणकेरी आणि सावंतवाडीला पाणीपुरवठा केला जातो. आणि सावंतवाडी पाणीपुरवठा योजनेची धरणाची क्षमता ही 1.025 मिलियन क्युबिक मीटर आहे. आणि ही अशी महाराष्ट्रातील एकमेव योजना आहे की जी गुरुत्वाकर्षणावर आधारित आहे. सावंतवाडी शहरातलं हे पारणेकोंड धरणाचं पाणी हे नरेंद्र डोंगरावर गुरुत्वाकर्षणाने जाते. गुरुत्वाकर्षणाने डोंगरावरून डिस्ट्रीब्यूट केलं आहे सावंतवाडी शहराला. तसेच केसरी येथे आमची पाणीपुरवठा योजना आहे. त्यात केसरी येथे झऱ्यावरून शहराला सुमारे 5 लाख लिटर पाणीपुरवठा दररोज केला जातो. सदरची योजना संस्थांतर्गत आहे. सदर योजनेला जवळजवळ 130 वर्ष पूर्ण झाली आहे. ती सदरची योजना ही गुरुत्वाकर्षणावर आधारित आहे. 45 वर्षांपासून शहराला पाणी देणाऱ्या या धरणाची क्षमता 1.025 मिलियन क्युबिक मीटर एवढी आहे. कुणकेरीत असणाऱ्या पारणेकोंडचं पाणी दुसऱ्या टोकाला असणाऱ्या सावंतवाडी नरेंद्र डोंगरावरील 3 टाक्यांच्या माध्यमातून शहराला वितरित केलं जातं. याचबरोबर आजूबाजूच्या गावांना देखील पाणी पुरवठा या ठिकाणाहून होतो. ही एकमेव अशी योजना आहे जी फायद्यात चालते. तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण येथील नळपाणी योजनेचा प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक असल्यानं भविष्यात चांगला मुबलक पाणी पुरवठा शहराला मिळेल असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलं. निश्चितच ह्या गेले 45 वर्ष हे धरण सावंतवाडी शहराला पाणी पुरवठा अत्यंत चांगल्या पद्धतीने करते. आणि नाव घ्यायचं झालं तर प्रतिभाराव भोसले यांचं घेता येईल, नाव घ्यायचं झालं तर जयंत मटकर यांचं घेता येईल. आणि त्यांनी ह्या धरणासाठी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये हे धरण सावंतवाडी शहराला चांगल्या पद्धतीनं पाणीपुरवठा करत आजपर्यंत आलेलं आहे. आणि केसरीचं पाणीपुरवठा आहे, त्यानंतर होत असलेला पाणीपुरवठा आपला नरेंद्र डोंगर इथला पाणीपुरवठा, ह्या पाणीपुरवठ्यात जवळजवळ 45,000 लोकांना दररोज जवळजवळ 50 ते 55 लाख लिटर पाणी पुरवठा केला जातो. मला अभिमान आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही एकमेव योजना अशी आहे की ती फायद्यामध्ये आहे. अनेक प्राधिकरणाच्या योजना हे डबघाईला गेलेत, परंतु गुरुत्वाकर्षणावरती चालणारी सावंतवाडीची ही नळपाणी योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फायद्यामध्ये चालते. आणि अत्यंत कमी दरामध्ये आजही पाणी पुरवठा केला जातो आहे. आणि भविष्यामध्ये जवळजवळ आत्ता 52 ते 56 कोटी रुपयाची एक नळपाणी योजना आम्ही आयकॉन नाशिक यांच्याकडनं बनवून घेतलेले आहे. आत्ताचे जे पालकमंत्री आहेत रवींद्र चव्हाण माझे मित्र आहेत, त्यांच्याकडे या संदर्भात माझं बोलणं झालं आहे. त्यांच्याकडे निवेदनही दिलेलं आहे आणि ते सकारात्मक भूमिका घेऊन ही नळपाणी योजनेचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने
खरंच मला त्या दिवशी सकारात्मक वाटलेत आणि भविष्यामध्ये हा जर नळ पाणी योजनेचा प्रश्न सुटला तर भविष्यामध्ये चांगला मुबलक पाणी पुरवठा या शहराला निश्चित मिळेल. सावंतवाडी शहरासाठी नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करून त्यासाठी 46 कोटी रुपये मंजूर करण्यासाठी माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी देखील मागील 2.5 वर्षात विशेष मेहनत घेतली होती. त्यांच्या माध्यमातून यासाठी विशेष पाठपुरावा केला होता. तसेच माझगाव महादेव मंदिर परिसरात धरण प्रकल्प उभारण्यासाठी आमदार दीपक केसरकर यांनी पुढाकार घेत जागेची पाहणी देखील केली होती. यामुळे शहरासह आजूबाजूच्या गावांचाही पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार आहे. एकंदरीतच शहराला होणारा पाणी पुरवठा आणि गुरुत्वाकर्षणावर आधारित योजना ही महाराष्ट्रातील एकमेव आणि फायद्यात चालणारी योजना निश्चितच सावंतवाडीकरांसाठी भूषणावह आहे. संपूर्ण सावंतवाडी शहराला पाणी पाजण्याचं, त्यांची तहान भागवण्याचं काम करतंय ते हे पाळणेकुंड धरण. संपूर्ण पाळणेकुंड धरण कसं आहे, ही नळपाणी योजना कशी आहे, सावंतवाडी शहरवासियांना पाणी कुठनं मिळतं, या संपूर्ण बाबींचा, ह्या संपूर्ण गोष्टीचा आढावा आपण घेतलेला आहे. केसरी इथनं चिवार टेकडीला येणारं पाणी, या ठिकाणावरनं नरेंद्र डोंगरावर ज्या 3 टाक्या आहेत त्या ठिकाणी जाणारं पाणी आणि संपूर्ण सावंतवाडी शहरातल्या हजारो नागरिकांची तहान भागवण्याचं काम या माध्यमातून होतं आहे. याचबरोबर गावात देखील पाणी पुरवठा करण्याचं काम या धरणांच्या माध्यमातून होतं आहे. काही गावांचं पाणी बंद केलं आल्यानंतर इतर ज्या सुविधा आहेत, इतर धरणं करण्यासाठी सुद्धा लोकप्रतिनिधींनी, इथल्या स्थानिक आमदार दीपक केसरकर असतील यांनी पण पुढाकार घेतलेला पाहायला मिळतोय. माझगावसारख्या ठिकाणी सुद्धा धरण होण्यासाठी त्यांचा प्रयत्न या ठिकाणी दिसतोय. भविष्यात जी नळपाणी योजना मंजूर करण्यात आली होती, ज्या नळपाणी योजना ही कार्यान्वित झाल्यानंतर अगदी शहरवासियांना जी पाणी टंचाई जाणवते ती सुद्धा टंचाई मुक्त होणार आहे. शहरवासियांना चांगली सुविधा पाण्याची नगर परिषदेच्या माध्यमातून मिळणार आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.